हॅलो नमस्कार, लोकमत सखीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। तर आपण हेअर किट बद्दल ऐकतो, फेस किट बद्दल ऐकतो, पण कधी आपण लिप किट बद्दल ऐकलंय का? नसेल ऐकलं तर आजचा हा आपला विषय त्याचबद्दल आहे। आपण बघणार आहोत की घरच्या घरी तुम्ही लिप किट म्हणजेच ओठांची काळजी घेणारा किट हा कसा बनवू शकता। ज्याचा फायदा असा असतो की तुमचे जर ओठ ड्राय असतील, ते काळे पडत असतील, त्याचसोबत जर तुमच्या लिप्सना फाईन लाईन्स असतील किंवा ते फाटत असतील तर त्यामुळे हे रिपेअर होतील। या किटमध्ये आपण 4 गोष्टी बनवायला शिकणार आहोत, ज्यात पहिली गोष्ट म्हणजे की लिप स्क्रब। आता लिप स्क्रब कॉफी आणि शुगरचा तर आपला ऐकला असेल, आपण यात कॉफीच्या जागी ऑलिव्ह ऑइलचा वापर करणार आहोत। ऑलिव्ह ऑइलमुळे तुमचे ओठ सॉफ्ट आणि स्मूथ होण्यास मदत मिळते। तर या दोन्ही गोष्टी 1 ते 2 चमचे एकत्र मिक्स करा आणि ओठांना 1 मिनिटापर्यंत स्क्रब करा। हा स्क्रब तुम्ही जर रात्री केला त्याच्यानंतर तुम्हाला याचा जास्त फायदा मिळतो। पॉइंट नंबर 2, लिप स्लिपिंग मास्क। आता यात तुम्हाला 2 चमचे ॲलोवेरा जेल आणि 1 चमचा ऑलिव्ह ऑइलचा वापर करायचा आहे। या दोन्ही गोष्टी एकत्र मिक्स करा आणि मग तुम्ही ते 2-3 दिवस स्टोअर करून तो मास्क लावू शकता। या मास्कमुळे जर तुमचे ओठ ड्राय असतील किंवा फाटत असतील तर ते फाटण्यापासून आणि ड्राय होण्यापासून तुम्हाला मदत मिळेल। पॉइंट नंबर 3, लिप मॉइश्चरायझर। 2 चमचे साजूक तूप हे आपल्या शरीरासाठी, जसं साजूक तूप आपल्या शरीरासाठी, चेहऱ्यासाठी, त्वचेसाठी किती फायदेशीर असतं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, तसंच ते आपल्या ओठांसाठीही तितकंच फायदेशीर असतं। आता आपल्या ओठांना तूप हे नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करतं, त्यामुळे तुमचे ओठ जर ड्राय होत असतील तर ते सॉफ्ट होण्यास मदत मिळते। आता दुसरी गोष्ट जी आता आपण वापरणार आहोत ती म्हणजे हळद। आता हळदीमुळे काय फायदे होतात हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे। तर या दोन्ही गोष्टी एकत्र मिक्स करा आणि ते तुम्ही रात्री झोपायच्या आधी यात पहिला पॉइंट आणि सेकंड पॉइंट करून झाल्यानंतर तुम्ही हे जर लावलात तर तुमचे ओठच्या वरती जे फाईन लाईन्स असतील, म्हणजे ज्या रेषा येतात खूपदा आपले ओठ ज्यामुळे खूप असे जाड दिसतात, ते होण्यापासून ही थांबेल। आणि त्याचसोबत जर तुमचे ओठ फाटत असेल किंवा त्यांना कोणत्या प्रकारची ॲलर्जी होत असेल तर ते होण्यापासूनही थांबतील। पॉइंट नंबर 4, आता पॉइंट नंबर 4 म्हणजे लिप ऑइल। जसं आपल्या तोंडाला म्हणजे आपल्या चेहऱ्याला, आपल्या केसांना तेलाची खूप अतिशय गरज असते, तशी आपल्या ओठांनाही तेलाची गरज ही लागतेच। त्याचसाठी आपण हे लिप ऑइल बनवणार आहोत। यात आपण 2 गोष्टींचा वापर करणार आहोत, जसं की मी बोलली की केसर आणि ग्रेप सीड ऑइल। आता ग्रेप सीड ऑइल काय असतं की ग्रेप सीड ऑइल हे द्राक्षांच्या बियाणे बनवलेलं तेल असतं। हे तेल तुम्ही रोजच्या वापरात जर तुमच्या बाकीच्या नॉर्मल तेलाबरोबर जरी वापरलं तरी त्याचे खूप फायदे होतात। तुमची स्किन सॉफ्ट होते आणि अजून बरंच काही। ओठांना याचा फायदा असा होतो की जर परत थंडीमध्ये आपले ओठ काळे पडतात, खूपदा आपण असं होतो की आपण लिपस्टिक लावतो किंवा खूप मेकअप प्रोडक्ट्स वापरतो ज्यामुळे आपले ओठ काळवंटात, तर त्या काळे ओठ न होण्यापासून किंवा ते कमी होण्यापासून ग्रेपसीड ऑइलची मदत होते। आणि नंतर केसरचे काय फायदे आहेत हे आपल्या सगळ्यांना आता माहितीच आहेत। या दोन्ही गोष्टी एकत्र एखाद्या बॉटलमध्ये, म्हणजे जी तुमची रफ छोटी बॉटल असेल त्याच्यात तुम्ही टाकून मिक्स करून ठेवू शकता आणि हे तेल तुम्ही आठवडाभर वापरू शकता। हे तेल तुम्ही या वरच्या 3ही पॉईंटच्या गोष्टी केल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही तुमच्या ओठांना लावाल, जेव्हा तुम्ही ओठांना लावून झोपाल, याचा फायदा तुम्हाला दुसऱ्याच दिवशी जाणवेल। या व्हिडिओमध्ये आपण काय काय बनवायला शिकलो की आपण स्क्रब कसा बनवू शकतो, त्याचे काय काय फायदे होतात, त्याच्यानंतर लिप मास्कचे काय फायदे होतात, मास्क ही लावणं लिप्ससाठी का गरजेचं असतं, त्यानंतर आपण बघितलं की मॉइश्चरायझर कसं बनवायचं आणि शेवटचं म्हणजे आपण बघितलं की लिप ऑइल कसं बनवायचं। या 4ही गोष्टी आपल्या ओठांसाठी खूप गरजेच्या असतात आणि या तुमच्या किटमध्ये असणं खूप गरजेचं आहे। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका। यामुळे आमच्या येणाऱ्या इंटरेस्टिंग व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील।